हॅलो स्टुडंट, आपला चॅप्टर नंबर 13 सुरू आहे. क्लास 7 मॅथमॅटिक्सचा पायथागोरस थेरम. त्यामध्ये आपण प्रॅक्टिस सेट 49 मधला क्वेश्चन 1 पाहिलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला क्वेश्चन 2 पाहायचा आहे. बघा, क्वेश्चन 2 इथं काय आहे? द साइड्स ऑफ सम ट्रायंगल्स आर गिवन बिलो. काही ट्रायंगलच्या आपल्याला साइड्स इथं खाली दिलेल्या आहेत. फाइंड आउट विच वन आर राईट अँगल ट्रायंगल. म्हणजे ह्यांच्यापैकी कोणता राईट अँगल ट्रायंगल आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आता राईट अँगल ट्रायंगल म्हणजे काय? आता ज्या दिलेल्या साइड्स असणार आहे, ट्रायंगलच्या ज्या दिलेल्या साइड्स असणार आहे, त्या साइड्स जर दिलेल्या साइड्स जर हे असतील, पायथागोरियन ट्रिपलेट असतील, तर तशा प्रकारच्या ट्रायंगलला आपण काय म्हणतो? तो राईट अँगल ट्रायंगल आहे असं म्हणतो. मग आपल्याला सगळ्यात अगोदर काय करावं लागणार आहे? ज्या दिलेल्या साइड्स ज्या असणार आहे त्या साइड्स मध्ये जे हे पायथागोरियन ट्रिपलेट आहे का बघावं लागणार आहे. जर पायथागोरियन ट्रिपलेट असेल तर हे राईट अँगल ट्रायंगल आहे, आणि जर हे पायथागोरियन ट्रिपलेट नसेल तर हे राईट अँगल ट्रायंगल नाही असं आपण म्हणतो. बघा, आता पायथागोरियन ट्रिपलेट आहे का नाही आपण कसं फाइंड आउट करतो? जे आपण क्वेश्चन 1 मध्ये केलं, काय केलं? जे बिगेस्ट नंबर असणार आहे त्या बिगेस्ट नंबरचा स्क्वेअर करतो. म्हणजे काय? 17चा स्क्वेअर इज इक्वल टू जे उरलेले 2 नंबर असणार आहे त्या उरलेल्या 2 नंबरच्या स्क्वेअरची बेरीज, म्हणजेच काय? 8चा स्क्वेअर आणि प्लस इथे काय असणार आहे? 15चा स्क्वेअर. हे असं आपण करतो. बघा, आता हे असं जर केलं, हे जर पायथागोरियन ट्रिपलेट मिळालं तर आपण त्याला काय म्हणतो? हा जो असणार आहे तो राईट अँगल ट्रायंगल आहे. बघा, आता 17चा स्क्वेअर 289 इज इक्वल टू 8चा स्क्वेअर 64 आणि प्लस हे 15चा स्क्वेअर किती येत आहे? 225. ह्या दोघांची ऍडिशन किती येत आहे? बघा, 225 आणि प्लस किती आहे? 64 आहे. तिथे बघा, 5 + 4 9 येत आहे, 6 + 2 8 येत आहे, आणि इथं 2 ला 2 येत आहे. म्हणजेच काय? 289 इज इक्वल टू 289. म्हणजे हे इक्वल आलं, आणि हे जर इक्वल आलं तर आपण काय म्हणतो? हे पायथागोरियन ट्रिपलेट आहे. सो द ह्याला आपण काय म्हणतो? दिस इज अ पायथागोरियन ट्रिपलेट. सरळ सरळ लिहा. दिस इज अ दिस सेट इज अ पायथागोरियन ट्रिपलेट. पायथागोरियन ट्रिपलेट हा सेट कसा आहे? पायथागोरियन ट्रिपलेट आहे. ट्रिपलेट आहे, आणि त्यामुळे पण आपण खाली कसं उत्तर लिहिणार? सो द साइड्स कोणकोणत्या साइड्स आहेत बघा? कोणकोणत्या आहेत साइड्स? साइड्स ऑफ लेंथ 8 15 अँड 17 विल फॉर्म अ राईट अँगल ट्रायंगल. ह्यांच्यापासून एक राईट अँगल तयार होणार आहे. विल फॉर्म अ राईट अँगल ट्रायंगल. म्हणजे ह्यांच्यापासून एक राईट अँगल ट्रायंगल तयार होणार आहे. हे आपलं क्वेश्चन 1चे आन्सर झालं. बघा, आता क्वेश्चन 2 काय विचारलेला आहे? 11 12 आणि 15 ह्याच्यामध्ये बिगेस्ट नंबर कोणता असणार आहे? 15 हा बिगेस्ट नंबर आहे. म्हणजेच काय? 15चा स्क्वेअर इज इक्वल टू राहिलेले जे 2 नंबर असणार आहे त्या 2 नंबरच्या स्क्वेअरची बेरीज, म्हणजे 11चा स्क्वेअर आणि प्लस 12चा स्क्वेअर. बघा, 15चा स्क्वेअर किती येत आहे? इथं 225 इज इक्वल टू 11चा स्क्वेअर 121 आणि प्लस 12चा स्क्वेअर किती येत आहे? 144. बघा, 225 इज इक्वल टू, आता ह्या दोघांची बेरीज किती येत आहे बघा? 144 प्लस 121. 4 + 1 5, 4 + 2 6 आणि 1 + 1 2, म्हणजे 265 इज नॉट इक्वल टू 265. हे इक्वल येत नाही, आणि हे इक्वल नसल्यामुळे आपण ह्याला काय म्हणतो? पायथागोरियन ट्रिपलेट नाही असं म्हणतो. धिस सेट इज नॉट. धिस सेट, एक मिनिट हा. धिस सेट इज नॉट अ पायथागोरियन ट्रिपलेट. नॉट अ पायथागोरियन ट्रिपलेट. हा पायथागोरियन ट्रिपलेट आहे का? नाही, हा पायथागोरियन ट्रिपलेट नाही. सो हा पायथागोरस ट्रिपलेट नसल्यामुळं बघा, द साइड्स ऑफ लेंथ म्हणजे ह्या ज्या साइड्स असणार आहे, कोणत्या लेंथच्या साइड्स? 11 12 अँड 15. 11 12 अँड 15 विल नॉट फॉर्म अ, हे राईट अँगल ट्रायंगल तयार करणार नाहीत. विल नॉट फॉर्म अ राईट अँगल ट्रायंगल. ह्यांच्यापासून एक राईट अँगल ट्रायंगल तयार होणार नाही. राईट अँगल ट्रायंगल हे अशा पद्धतीने आपण उत्तर फाइंड आउट केलेलं आहे. त्यानंतर बघा, पुढचे आपण क्वेश्चन 3 4 पाहूया. पुढे काय विचारलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये बघा, तिसरं आणि चौथं दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा काय दिलेलं आहे? 11 16 आणि 61. आता ह्याच्यामध्ये बिगेस्ट नंबर कोणता आहे? 61. म्हणजेच काय? 61चा स्क्वेअर इज इक्वल टू ह्या दोघा स्क्वेअरची बेरीज, म्हणजेच काय? 11चा स्क्वेअर आणि प्लस इथे काय असणार आहे? 16चा स्क्वेअर असणार आहे. आता 61चा स्क्वेअर किती येत आहे बघा? 61चा स्क्वेअर जर आपण फाइंड आउट केला तर आपल्याला किती मिळत आहे? म्हणजे 2 वेळा मल्टिप्लिकेशन करणे. 61 × 61. 1 ने काय होणार आहे? 1 1 6 6, इथे 0 घेतो. 6 1 6 6 6 36. आता ह्यांची ऍडिशन किती येणार आहे बघा? 1 + 0 1, 6 + 6 12, आणि त्यानंतर 36 + 1 37, म्हणजे 3721. आपल्याला किती मिळत आहे इथं? 3721 इज इक्वल टू 11चा स्क्वेअर तर माहित आहे 121, आणि प्लस इथे प्लस आहे, प्लस 16चा स्क्वेअर किती येते? 60चा स्क्वेअर किती येत आहे? 36 आणि हे 00 3600. आता ह्यांच्यामध्ये बघा, ह्यांची बेरीज किती येत आहे बघा? 3600, आणि प्लस आपल्याला किती करायचं आहे? 121 करायचं. हे बघा, 0 + 1 1, 2 + 0 2, त्यानंतर 6 + 1 7 आणि 3 ला 3, म्हणजेच काय?
3721 इज इक्वल टू ह्याची बेरीज किती येत आहे 3721 म्हणजे हे इक्वल आलं आणि हे जर इक्वल आलं तर ह्याला आपण काय म्हणतो हा पायथागोरियन ट्रिपलेट आहे. सो ह्याला आपण काय म्हणणार आहे दिस सेट इज पायथागोरियन ट्रिपलेट. दिस सेट इज पायथागोरियन ट्रिपलेट. आणि जर पायथागोरियन ट्रिपलेट असेल तर आपण काय म्हणतो हा राईट अँगल ट्रायंगल आहे. ह्याला आपण काय म्हणणार सो द साइड्स ऑफ लेन्स किती आहेत बघा 1160 आणि 61 1160 आणि 61 विल फॉर्म अ राईट अँगल ट्रायंगल त्यांच्यापासून आपल्याला काय होणार आहे एक राईट अँगल ट्रायंगल मिळणार आहे. राईट अँगल ट्रायंगल ह्या अशा पद्धतीने आपण आन्सर फाइंड आउट केलेला आहे. बघा आता पुढचं जे काय असणार आहे नेक्स्ट ते आपण सॉल्व्ह करूया. बघा तिथे आता पुढचं काय दिलेलं आहे 1.5 1.6 आणि 1.7. आता ह्याच्यामध्ये ग्रेटेस्ट कोण आहे लार्ज नंबर कोण आहे 1.7 आहे. म्हणजे आपण काय करणार 1.7चा स्क्वेअर म्हणजे इथं काय लिहिणार मी 1.7चा स्क्वेअर इज इक्वल टू राहिलेल्या दोन जे नंबर असणार आहे त्यांच्या स्क्वेअरची बेरीज म्हणजे 1.5चा स्क्वेअर आणि प्लस इथे काय असणार आहे 1.6चा स्क्वेअर. हे असं अशा पद्धतीने आपण इथे काय करणार आहोत लिहिणार आहोत. आता इथे बघा जे 1.7 आहे म्हणजे काय 17 समजा 17चा स्क्वेअर किती आहे 225 आहे. आपण जर विचार केला 1 मिनिट 17चा स्क्वेअर 289 आहे. बघा इथे 289 आणि इथं बघा हे एकने पॉईंट आहे म्हटल्यानंतर 1.7 इंटू 1.7 आपण करत असतो म्हणजे हे एक झालं आणि हे एक दोन झालं म्हणजे दोन घरे आपल्याला पॉईंट अलीकडे घ्यावं लागणार म्हणजे काय 2.89 येणार आहे इज इक्वल टू आता 15चा स्क्वेअर किती आहे 15चा स्क्वेअर 225 आहे. आता हे पण दोन घरानंतर पॉईंट घ्यायला तर 2.25 येणार आहे आणि प्लस जे 1.6 आहे म्हणजे काय 16चा स्क्वेअर किती आहे 256 आहे. ह्याच्यामध्ये पण दोन घर पॉईंट घ्यायला तर 2.56 येणार आहे. आता बघा 2.89 इज इक्वल टू आता ह्या दोघांची बेरीज किती येते बघा 2.25 आणि प्लस 2.56 किती येत आहे बघा 6 + 5 11 5 + 1 6 6 + 2 8 इथे पॉईंट 2 + 2 4 म्हणजे इथे किती येत आहे बेरीज आपल्याला 4.81 येत आहे 4.81. हे इक्वल आहे का नाही हे नॉट इक्वल आहे. म्हणजे नॉट इक्वल असल्यामुळे आपण काय म्हणतो हा पायथागोरियन ट्रिपलेट नाही. सो दिस सेट इज नॉट पायथागोरियन ट्रिपलेट. दिस सेट इज नॉट पायथागोरियन ट्रिपलेट आणि हा सेट पायथागोरियन ट्रिपलेट नाही म्हणल्यानंतर ह्याच्यापासून राईट अँगल ट्रायंगल तयार होणार नाही. खाली उत्तर कसं लिहिणार सो द साइड्स ऑफ लेन्स कोणकोणते लेन्स आहेत बघा इथं लेन्स 1.5 1.6 अँड 1.7 विल नॉट फॉर्म राईट अँगल ट्रायंगल. नॉट शब्द महत्वाचा आहे विल नॉट फॉर्म राईट अँगल ट्रायंगल ह्यांच्यापासून एक राईट अँगल ट्रायंगल तयार होत नाही. अशा पद्धतीने आपला आज काय झालेला आहे तर चॅप्टर नंबर 13 पायथागोरस थेरम आपला इथे कंप्लीट संपलेला आहे. पायथागोरस थेरमचा जो चॅप्टर आहे तो आपला प्रॅक्टिस 48 49 पूर्ण सगळे प्रॉब्लेम्स सगळे क्वेश्चन्स घेऊन संपलेला आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जो चॅप्टर नंबर 14 आहे तो चॅप्टर नंबर 14ला आपण सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये एवढंच बस. आणि मागचे झालेले जर टॉपिक्स तुम्हाला पाहिजे असतील तर या व्हिडिओच्या खाली ह्या चॅनलचं नाव दिसत आहे बघा AIO अकॅडमी त्या चॅनलच्या नावावरती क्लिक करा तुम्हाला बाकीचे टॉपिक्स पाहायला मिळतील. ओके थँक्यू.